चुडेल. आकांक्षा संध्याकाळी उशिरापर्यंत झोपून राहिली. तिला जाग आली तेव्हा अजित लॅपटॉपवर बसून काम करत होता. तिने खिडकी बाहेर पाहिलं. बाहेर अंधार झाला होता. आधी तर तिला वाटलं रात्रीचे बरेच वाजले असतील, म्हणून ती धडपडत उठली. तिने घड्याळात पाहिलं. रात्रीचे तर 8 वाजले होते. तिला आज त्या चुडेलबद्दल जितका होईल तितका तपास लावायचा होता. ती हात तोंड धुवून जेवणाच्या तयारीला लागली. जेवण वगैरे करून ते रात्री 10च्या सुमारास झोपी गेले. अजित सोबत आकांक्षाही झोपायला गेली, पण हे केवळ अजितच्या समाधानासाठी. रात्री 11 वाजता ती उठली आणि दारावर डोळा लावून बसली. त्या जुन्या दाराच्या लाकडी फटीतून ती बाहेर पाहत होती. अंगणात दिवा पेटत असल्याने ती बाहेरचं दृश्य स्पष्ट पाहू शकत होती. 11:15 वाजले, 11:30 वाजले, रात्रीचे 12 वाजले, तरी बाहेर काहीच हालचाल जाणवत नव्हती. आकांक्षाला असं वाटलं की आज काही ती चेटकीण इथे येणार नाही, म्हणून ती तिचं डोकं दाराला टेकवून राहिली. रात्री साधारण 1 वाजता तिला गुरगुरण्याचा आवाज आला, म्हणून तिने चटकन दाराच्या फटीत आपला डोळा लावला. तिने पाहिलं तीच भयानक बाई त्यांच्याच दारातून पुढे जात होती. चेटकीण शिकारीला निघाली होती. आकांक्षा आता अजूनच सतर्क झाली. ती बाहेरून येणाऱ्या प्रत्येक आवाजाचा कानोसा घेऊ लागली. बाहेरून कधी ओरडण्याचा, कधी विक्षिप्त हसण्याचा, तर कधी विफळण्याचा आवाज कानी पडे. नंतर लांबवर काहीतरी पडल्याचा आवाज आला. बराच वेळ शांततेत गेला. मग पुन्हा एकदा तसाच किंचाळण्याचा आवाज. अचानकच शांत असलेलं गाव कुत्र्यांच्या ओरडण्याने एकदम दणाणून गेलं. ते कुत्रे जीवाच्या आकांताने भुंकत होते. तेव्हा त्यातीलच एक अचानक विव्हळू लागला. जणू कोणीतरी त्याचा नरडाच धरला असावा. पण बाकीची कुत्री मात्र अजूनही भुंकतच होती. रात्री उशिरा 3 वाजेपर्यंत हा खेळ सुरूच होता. आकांक्षा दाराला डोळे लावून बाहेर काही दिसत तर नाही ना याची खात्री करत होती. आणि तेव्हाच ती अंधारातून बाहेर आली. कुत्रे अजूनही जोरजोरात भुंकत होते. तिचं तोंड रक्ताने माखलं होतं. याचा अर्थ तिने कोणाची तरी नक्कीच शिकार केली होती. ती पुन्हा जिथून आली होती तिथे निघून गेली. ती चेटकीण आकांक्षाच्या घराच्या उजव्या बाजूने आली होती आणि जाताना परत ती त्याच दिशेने गेली होती. याचा अर्थ चुडेल ही उजव्या बाजूला असलेल्या 23 घरांमधील नक्कीच कोणत्या तरी एका घरामध्ये राहत होती. आजच्या रात्री हा एक मोठा पुरावा तिच्या हाती लागला होता. आकांक्षा 3:30ला अंथरुणात येऊन पडली. तिच्या चेहऱ्यावर एक समाधान झळकत होतं. पण ही लढाई खूप पुढेपर्यंत जाणार होती याची तिला कल्पना होती. सकाळ होताच तिने घराचं दार उघडलं आणि ती पुन्हा एकदा दचकली. ती मुलगी आजही भूतासारखी दारातच उभी होती. आकांक्षाला तर कधी कधी ती मुलगी चेटकीण असल्याचा संशय येईल. पण ती चेटकीण या गावात बरीच वर्षे राहत होती म्हटल्यावर तिला इथे तिचं वय लपवता येणं शक्य नव्हतं. असं म्हणतात चुडेलच्या शिकारी मागे तिचं वय हे देखील एक महत्वाचं कारण मानलं जातं. काळ्या विद्या प्राप्त करणे, वाईट शक्तींना प्रसन्न करणे, याशिवाय सदैव तरुण राहण्यासाठीही त्या असा लहान मुलांचा बळी देतात किंवा त्यांना खातातही. आकांक्षाने आज ठरवलं होतं गावातील बायकांकडून या 23 घरांची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची. पण त्याआधी या शेजारच्या पोरीकडे पाहावं लागणार होतं. ताई, मी तुमच्यासाठी हे 2 लाडू बनवून आणले आहेत. माझ्या मनाच्या समाधानासाठी तरी तुम्ही ते घ्यावेत असं मला वाटतं. मग ते खावेत का नाही ते तुमच्यावर आहे. आकांक्षाने खोटं खोटं हसतच ती लाडूंची प्लेट आपल्या हातात घेतली. दुपारी लवकर कामं आटपून ती त्या झाडाखाली गेली. तिथे आधीच काही बायका बसल्या होत्या. त्या सगळ्या काल रात्रीच्या घटनेबद्दल बोलत होत्या. तुला कळलं का ग? काल रात्री त्या चुडेलने त्या कुत्र्याची पिल्लच खाल्ली. हे ऐकूनच आकांक्षाला किळस येत होती.
ती चुडेल रक्ताची, मानवी मांसाची भुकेली होती, पण तिला शिकार मिळत नसल्याने ती फारच अस्वस्थ झाली होती आणि हेच तिला भयंकर बनवत होतं. आकांक्षाने आधी त्या शेजारच्या घराविषयी चौकशी केली, त्या मुलीबद्दल. तेव्हा त्या बायकांनीही तेच सांगितलं. काही वर्षांपूर्वी तिने एका बाळाला जन्म दिला होता, पण दुसऱ्याच रात्री तिचं बाळ त्या चेटकिणीने खाऊन टाकलं. तेव्हा तिच्या घरात रक्ताचा सडा पडला होता. याचा अर्थ ती चेटकीण असू शकत नाही. आकांक्षाने एक एक करून तिथल्या सर्व 23 घरांची माहिती काढली. त्यातील 6 घरांमध्ये जवळपास 70 वर्षांवरील बायका राहत होत्या. आकांक्षाने ती 6 घरं नीट बघून ठेवली. त्यांतीलच एका घरात ती चुडेल राहत होती. तिला असं कळलं, त्यातील एका घरात तर एक म्हातारी ही एकटीच राहत होती. तिला लोक आक्का या नावाने ओळखत. खूप चांगली होती ती स्वभावाने, सगळ्यांची नेहमी काळजी घ्यायची. इतकंच काय, लोकांना कधी काही दुखलं खुपलं तर तिच्याकडे सगळ्या गोष्टींवर औषधं होती. त्या बायका सांगू लागल्या, तिच्या घरात जंगली औषधांचा साठाच आहे. ही सगळी चुडेलचीच लक्षणं होती. त्यांच्याकडे म्हणे वेगवेगळ्या जंगली औषधी असतात, पण त्यातील बऱ्याचशा या जीव वाचवण्यासाठी नाही, तर जीव घेण्यासाठी उपयोगी असतात. मी त्यांना घरी भेटायला जाऊ शकते का? आकांक्षाने विचारलं. नाही, आता ती गावाबाहेर जंगलात कुठेतरी असेल, जंगली पालापाचोळा आणि कंद गोळा करत. ती संध्याकाळशिवाय नाही यायची इथे परत. त्या म्हातारीचं सगळंच वागणं हे संशयास्पद होतं. आकांक्षाची मुख्य संशयित ही ती आकाच होती. आजही आकांक्षा दुपारी लवकर झोपी गेली, पण आज तिच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. आज ती बऱ्याच गोष्टींचा उलगडा करणार होती. आकांक्षा तिच्या गाढ झोपेत होती. तिला ती नेहमीची चेटकिणीची स्वप्न पडू लागली. झोपेतच ती घामाघूम झाली होती. तेवढ्यात तिच्या कानांवर जोराची किंकाळी ऐकू आली. आकांक्षा झोपेतून धडपडून जागी झाली. आवाज तिच्या ओळखीचा होता, अजितचा. आकांक्षाने पाहिलं, त्यांचं दार उघडं होतं. बाहेर अंधार पसरला होता आणि तिथून अजित पुन्हा एकदा ओरडला. हे तर आकांक्षाच्या प्लॅनमध्ये कुठेच लिहिलं नव्हतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.